नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीती या मध्ये सर्वांचं माझं स्वागत आहे. तर या आता मी बनवते आजच्या जेवणाची तयारी. बघू शकता टोप एवढा मोठा आहे. येतो मग आलो प्रतीक्षाताई एक नंबर. बरं प्रतीक्षाताई काम पे लगी हूँ. हा घालते. काय स्वयंपाक बनवला ताई? मग ताई स्वयंपाक बनवते ताई. संध्याकाळची तयारी करते. छोले बनवायचे आहेत आणि पुरी. प्रतीक्षा ताई तुम्ही बनवलात का स्वयंपाक? नाही गावात ना मी म्हटले कशात एक दिवशी ठेवलं म्हणून मी शोधत होते. आता त्याच्यात टाकू ह्याच्यात असे ना फोडणी टाकू तेलात. टोमॅटो घालते. मस्त बेत आहे मग आज ताई. येस, यायचं का जेवणाला? हो प्रतीक्षा ताई नक्की या, नक्की या, नक्की या. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा चॅनलला. फोडणी जबरदस्त झाली आहे त्यामुळे सगळ्यांना शिंका येते. या सर्वांनी जेवायला या. प्लीज लाईक करा चॅनलला. कोकणातलं जेवण एकदम छोट्या टोपात नसतं. हे बघा, सगळ्यांसाठी करायचं म्हटलं तर एवढा मोठा टोप लागतो.
तांदूळ लागलो गे बाई टाकायला. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. कमेंट येत नाही आहेत कोणाच्याच. थांबल्यात कमेंट. आय थिंक थांबल्या की काय झालं मला कळत नाही. एक मिनिट फक्त. अनिकेत दादा म्हणतात नमस्कार ताई. नमस्कार अनिकेत दादा, नमस्कार. या जेवायला या आमच्याकडे. हवाच बाहेर चालू नाही, तोंडावरच येतो ना मसाल्याची. बाहेरच जाणार नाही, हवा सगळी तोंडावरच येतात. म्हणजे लाईक करा चॅनलला. म्हणजे येतोय पुढच्या महिन्यात मालवणला. ओके, पुढच्या महिन्यात का? आम्ही पुढच्या महिन्यात निघू. ओके, जून मध्ये. ओके ओके, ये नक्की ये. सध्या गरमीच आहे इकडे. पुढच्या महिन्यातच ये, पाऊस पडेल तेव्हा. हे मसाले होते का? शांती देवी. गोंधळ असा आमचो देवीचो. ओके, गोंधळ असा काय ते काय काय. ओके ओके. मिस MSR सचिन, नमस्कार दादा, नमस्कार. जय महाराष्ट्र. गावी पोचली दादा, मी गावी पोचली आहे. जम्मूवरून कोकणात आली आहे. जय शिवराय. पाटल्याला घातलेली असते. माणसांची नाही, सर्व जणांची आवडतात.
फेमस सोलकढी मसाला बनवता मंडळींनो. तुमका सोलकढी माहिती आहे? हाय सागर दादा. हाय चष्मिश. ए दादा चष्मिश नाही लाव कसे मी चष्मा नाही. मिस्टर ताई तुझा चॅनल म्हणून नाही झालं का? नाही दादा नाही झालंय म्हणून. तुमचा झाला का? सागर दादा कोकणात असं ये. अनिकेत दादा म्हणते आधी 4 दिवस गोवा मग मालवण 3 दिवस. ओके आधी गोव्यात जातलंय. किती कमी आहे ताई? इथं सांगू शकत नाही ना आपण दादा लाईव्ह वरती. अनिकेत दादा म्हणते माका माहीत असा. ओके मिस्टर सचिन आज टॉप फॅन XP प्रॉब्लेम आहे. कोणता प्रॉब्लेम आहे दादा? ओके प्लीज सगळ्यांनी लाईक करा मंडळी. पकड काय आणलं रे. मुंबई नमस्कार. संध्याकाळपर्यंत येतो. मंदात लावून गेले तुझ्या फोनवर फोन. आज ताज आज भावकी जेवण आहे. ओके भावकी जेवण आहे का? वा वा वा. मानसी जाम खुश असा गोवामुळे. ओके मानसी खयचा? मानसी खयचा? ताई तुझा भावकी जेवण घरी जेवण आहे का? नाही दादा आज एक स्पेशल आहे जेवण त्याच्यासाठी मी बनवतोय आम्ही. इमानदार कुठे गेलाय बघ. भावकी जेवण नाही आहे दादा. भावकी जेवण होय सध्या दिसणार नाही ना. Not sent. अनिकेत दादा म्हणते माझी बायको. ओके गुड. फिरायला जाणार म्हणून का? ताई एन्जॉय युअर हॉलिडे. थँक्यू सचिन दादा. थँक्यू सो मच. बी ऑलवेज हॅपी. थँक्यू. याच्यावरचा ब्लॉग येणार आहे माझा छोटासा. नक्की पहा. एवढे आहे फोकट करा.
माझ्या लाईव्हला येत जा रे. हो हो दादा, येईन. किती वाजता असतं सांगत जावा. संध्याकाळचं जेवण बनवतोस? येस, आज काहीतरी खास स्पेशल आमच्याकडे, सो त्याचा जेवणाची तयारी चालू असा स्पेशल. त्यासाठी छोल्याची उसळ आणि अरे काय लागत नाही म्हणतात राणी छोल्या. छोल्याची उसळ, पुरी, सलाद आणि मटन असं आणि सोलकढी. सोलकढी कोणाला माहिती आहे का? सोलकढी का करतात आणि कशी करतात? ताई, ही भाषा सावंतवाडीची आहे ना? हा, मालवणी भाषा सावंतवाडीची, तळ कोकणातली असा. सागर दादा म्हणते मुंबईला कधी आली? 24ला आली होती दादा, 24ला. मागच्या रविवारी आलेली, 2 दिवस थांबली बहिणीकडे आणि आली आता घरी. काल माझ्या बहिणीची फॅमिली आली मालवणी. होय काय? वा वा वा, मालवणला गेली होती. ओके ओके. हाय गुरुनाथ दादा, नमस्कार. मिस्टर सचिन, पाऊस होता ना परवा म्हणून सगळं बंद होतं. ओके ओके. कुठे पाऊस लागला? पाऊस तर कुठंच लागत नाहीये. तिकडे दिल्लीत पाऊस लागता माहिती आहे? जोरात लागता 2 दिवस. दिल्लीला मस्तपैकी पाऊस पडतोय. आता माझ्या फ्रेंडने कॉल केलेला की भरपूर पाऊस पडतोय दिल्लीला, आणि इकडे कोकणात पाऊस अजून नाहीये. काय करावं आमच्यासारख्या लोकांनी? छान असते सोलकढी. येस मिस्टर सचिन दादा, सोलकढी खूप छान असते. दाखवते मी तुम्हाला कशी करतात ती. जे आपले कोकणी आहेत ते मला प्लीज जॉईन करा. मी रायगडचा आहे. येस सचिन दादा रायगडचे आहेत. प्लीज त्यांनाही सपोर्ट करा सगळ्यांनी. जय गुरुबा काका. गुरुनाथ दादा, जय गुरुबा काका. ठाणे. गुरुनाथ दादा ठाण्याचे असत. लागलो. हो, रत्नागिरीमध्ये पाऊस होता. परवाच्या दिवशी असणार है ना? परवाच्या दिवशी पाऊस लागला. भाऊसाहेब दादा म्हणतायत नमस्कार ताई. नमस्कार भाऊसाहेब दादा, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. आम्ही गावी आलोय. अवतार बघा आमचा कसा झालाय. राणी करणारे आता साई विचारू का काय करतो? मना उचलत नाही. मना उचलत नाही. एटीएम असं ना त्याचं मेंटेनन्स चार्जेस पण एवढं जाता. बँक ऑफ इंडिया बघ ना एवढंच जातात. माझे 173 कधी जातो. सच्चिदानंद दादा नमस्कार, खूप दिवसांनी आला. खोबरा कोण किसता? खोबरा माझ्या नहानग्यात दिरात किसूक लावलाय. मंडळी सगळ्यांनी लाईक करा. ताई कोण विचारत होतं? गुरुनाथ भाऊ कुठून आहेत? माझा दीर विचारत होता छोटा. आलो असतो भेटायला मुंबईला. गरमी कसली होती रे, आम्हीच बाहेर पडलो नाही. फक्त एक दिवस आम्ही मूवी बघायला गेलो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही गेटवे ऑफ इंडियाला गेलो.
बस एवढं चालू केलं. अजून आम्ही काही फिरलोच नाही. चिन्मय हाय ताई, जेवण काय बनवणार आहे आज? स्पेशल डे आहे. तुम्हाला आठवण येत असेल मी कोणाच्या म्हटलेलं की आजचा 29ला काय आहे, तर मी बनवते त्यासाठी जेवण. रोहित शेठ हाय, प्रीती हाय, नमस्कार रोहित दादा, स्वागत आहे. मंदार काय, येस ओळखते का तू? तू ओळखते रे? सच्चिदानंद सावंत. हा. सच्चिदानंद सावंत तुम्ही खैले असाय सांगा जरा आमका. मिस्टर सचिन म्हणतात ताई म्हणते तुम्ही तुमच्या माहेरी आहे की सासरला? सासरला. पहिली मी माहेरी जात नाही, मी पहिली उतरते ती सासरी. सासरी असते मी पहिली. पहिला काय असतं येतंय का सासरी? चिकन चिकन आता आम्ही सोलकढी बनवते. अवतार एकदम भूतासारखा झालेला आहे. हसू नका मंडळी, कोकणची प्रीती कोकणात आल्यावर अशीच असते. दाजी पण आले का? हो गुरुनाथ दादा, दाजी पण आले. मानगाव धरणवाडी, मानगाव धरणवाडी ओळखलं. येस सचिनंद दादा, तुका ओळखला रे, मंदारान ओळखला. तो माझ्या लाईव्ह घेता कधीतरी. चिन्मय म्हणतात दादा पण मदत करत आहेत तुम्हाला. दादा दादा गेले, दादा करतात मदत. हा नाही म्हणू शकत नाही, करतात करतात. आणि आमचा मंदार आहे ना छोटा, तो पण करतो. हा सचिन तुमच्या तुमच्या मुलगीचा बर्थडे हा आज कळला. ओके, स्टेटस बिटस बघला असतले कोणाकोणाचे घरातल्यांची. ये बर्थडे घे माझं गाव. हॅलो माझं गाव स्वरतन. MPSC ताई, MPSC सगळं करावं लागतं दादा. अभ्यास पण करावा लागतो आणि किचन पण सांभाळावं लागतं. सगळे मग असे बघून चॉक झाले. असं टोप घेऊन नाही. हा MPSC ताई, परीक्षा प्रश्न उत्तर घेणारी ताई आजची करतोय जेवण. थँक्यू चिन्मय, हॅपी बर्थडे. माझा नाही रे, परीचा आहे बर्थडे. असतंय सरत दादा, तेच ना, प्रश्न उत्तरे घेणारी ताई आज टोप ढवळते. सगळं येतं दादा, सगळं शिकायला करायला पाहिजे. माझं म्हणणं तर असंच आहे की सगळं जमायला पाहिजे. हा, एका हातात सगळे गुण असले पाहिजे. चुकीची प्रश्न उत्तरे कधी? उद्या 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 चुकीची प्रश्न उत्तरे उद्या. आज नाही टाइम भेटला रे, उद्या घेणार. उद्या आज लाईव्ह साठी हे बघ असं करता करता लाईव्ह घेते. आणि मंडळी प्लीज सगळ्यांनी तुमच्या माझ्या चॅनलवर जाऊन प्लेलिस्ट ऑन करा आणि सर्व जे पाहिले नसतील ते व्हिडिओ पहा. स्वरतन दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही? हॅपी बर्थडे परी. थँक्यू थँक्यू दादा. भयंकर गरमी होते. थँक्यू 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 सो मच ऑल ऑफ यू. सागर दादा म्हणते हॅपी बर्थडे परी. थँक्यू थँक्यू. चिन्मय म्हणते असू दे ताई, आता जरा तुमच्या मनासारखे जगा आपल्या गावात. येस येस चिन्मय. सागर दादा थँक्यू सो मच. आई
कुठे गेली आई? सागर दादा नमस्कार. माधव शिंदे नमस्कार दादा. माधव दादा स्वागत आहे. घेऊन येशील छोले घेऊन येशील का तिकडे? हा त्या चुलीवर असते. झालं का तू? पंजाबी और सिख. आय एम महाराष्ट्रीयन. स्वरतन मी एकदम ठीक आहे. तू कशी आहेस ताई? मी मस्त आहे स्वरतन दादा. कोकणात आली आहे काल. सागर दादा मी ऑगस्टला येणार आहे पंजाबला. हो का? वा वा मस्त आहे पंजाब फिरायला. चिन्मय बोलतोय मी पण आता कोल्हापुरी छकुली वडा खाणार आहे. हा का? खुळी काय खुळी आमटी नाही खाणार का आज? खुळी आमटी नाही खाणार का? ओके. पण आता कोल्हापुरी छकुली वडा खाणार आहे. ओके. कालच खुळी आमटी केली होती ताई. हो का? ए चाय कोणी ठेवलेली? कोणी ठेवलेली? आई आई चाय ठेवलेलं काय गे? माधव शिंदे बहिणी सागर दादा गेले का? सागर दादा कोण? सागर दादा गेले की आहेत की कोल्हापुरात ना आपण तिखट डाळ करतो ती का खुळी आमटी बोलतात. खुळी आमटी. तुमच्या घरात कोणाला माहिती आहे का खुळी आमटी? हा मी तेच माझ्या आईला सांगते सासूला की कोल्हापूरला खुळी आमटी बनवतात. डाळी ह्या करून फोडणी घालायची. हा मसाला घालून. हा तिखट. आम्हाला माहिती आहे करतोय पण त्याचं नाव खुळी आमटी आहे हे माहिती नव्हतं. अरे मी सांगितलेलं त्यांना मग जेव्हा सांगितलं ना मी एवढा हसलेला की खुळी आमटी. आई त्याच्यातले वाटाणे किती ते काढून ठेव. कोणाक देऊया असं घेऊन काय? झणझणीत असते. हो झणझणीत असते बाबा खुळी आमटी. मी आता छोले बनवते बघ. छोले बनवते. चालू ठेवते. येऊ खायला. येस सागर दादा येस. चिन्मय दादा म्हणतो आईंना नमस्कार. गेली आई. आई गेली. आमचे काकू काय करतात पलीकडे? आमच्या सासू आई म्हणजे आमची सासूबाई आता चूल पेटवली आहे. चुलीवर भात बनवायचा आहे. हा आमच्या काकूंना नमस्कार असं सांगतो तिकडे. आणि चिन्मय सांगता आईंना नमस्कार. हा एक चिन्मय असा कोल्हापूरचो तो सांगता आणि एक माधव दादा असं. आई म्हणते की आमच्याकडे कोकणातली छोल्याची उसळ बनवते. कोकणाच्या पद्धतीने कोकणी पद्धतीने खायला या सर्वांनी असं म्हणते. या सर्वांनी
लाईक डन, थँक्यू. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी लाईक करून टाका मंडळी. नको जरा कमीच ठेव. त्याचा भरून ठेवतो. तेच ना, मटण इतकं होतं का माहिती नाही. आधी घातलं आणि मटण नंतर बघितलं ना. पुरे घेते. चला मग. येस दादा. या बनव. तिकडे पुरी करू होय. पुरी करू होय. पुरी प्रेशर आल्यावरच झालंय का? टेन्शन नाही. कसलं टेन्शन? टेन्शन नाही चल वडापाव आला आता मनसोक्त खाणार. येस येस माधव दादा हाय. सागर दादा बोलतोय. खावा खावा वडापाव खावा. वरती घ्यायचं वारं होतं खाली पण निघला आता वारं वरती लागणार नाही काय रे चेरू काय बघण्यासारखं असावं कसं झालं. लोटलो होतो आगीकडे. आम्हाला पण द्या वडापाव. माझं गाव. आधी तुम्ही घरात या पहिले. आर्मी मॅन कुठे आहे? हे काय माझा गाव आर्मी मॅन. लाईक करा सगळ्यांनी मंडळी, लाईक करा. आमचे दाजी म्हणते दाजी. दाजी कुठे गेले दाजी? अरे तरी कडे गेला. आंघोळीत गेला का? वडापाव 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 वडापाव. हे बघतो जरा. देवा नको मला वडापाव, नको मला भजी. काय म्हटलेलं आहे कधी? असं म्हटलेलं आहे बाबा मला वडापाव, बाबा मला भजी. माझी बायको नर्स, मी आजारी पडायला रेडी काय मोकळा असं काय ते म्हटलेलं. नाटकला केव्हा आलं ना? तीच वाटाणे घाली. तीच वाटाणे घाली. आहे मंडळी. इट्स मी लाईक डन. थँक्यू गौरव दादा, नमस्कार.
जातो जातो कोणीच नाही वाटतं. बोला की मंडळी, कमेंट करा मंडळी, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मंडळी. हाय इश्कॉल लव. अहो मंडळी, शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ प्रेम. नेट लय स्लो हाय वाटतं, ब्लर दिसत आहे. आय थिंक काय म्हणे? नेट तर चालू आहे भावा. पुरे पुरे पाणी. इकडची गरमी बघ. उलटा घातला परत पाणी. हा सरळ. हाय सिस्टर, नमस्कार. सुरेश दादा नमस्कार. परी जा, डोक्यावरून आंघोळ कर. जा जा जरा डोक्यावरून आंघोळ कर. बड्डेची पार्टी भेटली रात्री. तू काय इन्स्टाचे मेसेज बघ? नाही रे बघितले, मी बघितलेच नाही आहेत. इथं गरमीने दिवसभर हाल बेकार जातात. त्यात जेवण हालत बेकार होतात. काय मेसेज केलेलंस का? म्याव. अय्यो, हे कोण खाता सारखे. परी इकडे बघ. रिटर्न ये. जा शॅम्पू घे आणि डोक्यावरून आंघोळ कर. तुझा कपडे होता कसा? मैं आऊं. या जाऊं. नहीं आऊं. मंडळी कमेंट करा.
आज मोटिवेशन स्वप्न मोठं असेल तर संघर्षही मोठाच असतो, पण लक्षात ठेव, वादळ नेहमी मजबूत झाडांनाच हलवण्याचा प्रयत्न करतात. येस, बरोबर. छोटी झाडं कधीच हालत नाही, मजबूत झाडच कोलमडून कधी कधी पडतात. राईट. हाय सुयश, प्लीज लाईक डन. हा मसालो सगळं हांगात घातलं. दी मग आणून दे पटकन, आणून दे, आणून दे. सुयश नाही मी, सुयश नाही मी, मग कोण असस तू? घालू काय बघूया आधी एक कड येऊन ये ना, मग हे बघूया. माका तर नाही असत वरचा, माका तर वाटलं नाही असत. भात पण असतले, पुरी पण असतले. बघ एकदा वाच कड येऊन. खोबरा कोणी दिला? खोबरा कोणी दिला? खोबरा भाजी झाली बघ. प्रेम बोलता, वादळात छोटी झाडं फक्त हलत नाहीत, अनेकदा कोलमडूनही पडतात, पण मजबूत मुळं मोठी असलेली मोठी झाडं संकटाचा सामना करून पुन्हा ताठ उभी राहतात. वा वा वा. आयुष्यातही ताकद ही आकारात नसते, तर आपल्या ध्येयात, संयमात आणि चिकाटीत असते. येस, राईट भावा, एकदम राईट. या पिठे मळून जा. पुढे सगळं
त्याला नाही गेला होता थोडं गावलं नाही त्यातलं खाल्लं. नको आता त्याच्यात पाणी बघायला आणखी बाकी करू. ते मंदार संकट माणसाला तोडण्यासाठी नाही तर त्याची खरी ताकद दाखवण्यासाठी होते. वा वा. खूप छान घेतात. आणखी लो. आणखी रे. बस म्हणजे प्लीज लाईक करा. मी येऊ काय पीठ मळू. ये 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 पीठ मळू घे. ये मग ये. ये हाती लागली वरती त्या उतरवली हाती लागलं मॅनर ओ परेश होती. हे लाडू घे परत घेतलं कोणी ठेव सांग. घे सपोर्ट यूट्यूब /कोकणची प्रीतिया ब्लॉग. थँक्यू. सागर दादा म्हणता आर्मी मॅन कुठे आहेत. आर्मी मॅन बाजारात गेले खुशीला घेऊन. काय 5 दिवस होईल हम्म? काकी पण 5 दिवस होईल ये काकी आई सांगता काकी 5 दिवस होय होते. काकी जरी माझा लाईव्ह बघता. मंदार पडे काय सांगू राणी मला काय सांगू राणी मला गाव सुटना. कस सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना. कस सांगू राणी मला गाव सुटना.
सॉन्ग क्रेडिट्स स्पॉटिफाय. आज मी बनवते सोलकढी. तर आता मी थोड्या वेळाने लाईव्ह संपवणार आहे, फक्त 10 मिनिटं लागू. हालत बेकार झाली गणपती हे काय ती गरमीमुळे, आणि पाऊस काय येईना. काय गो काय म्हणतोय अगे, ये म्हणतोय तुका. ये म्हणतोय ये. स्पॉटिफाय. त्यांच्या कपड्या म्हणली दुनिया झाली कशी दंग. जेवायला काय बनवा आहे आज? काय स्पेशल मेनू? आज आहे मटन, पुरी, छोलेची उसळ व्हेजवाल्यांना, सोलकढी आणि सलाद. असं आहे आज जेवणामध्ये. येस, लाईक डन. थँक्यू so much. Huh? या तुम्ही मिक्सरला लावून मी घालते. हा जेवायला काय बनवले आहे आज? काय स्पेशल मेनू? घातलंय मी कोथिंबीर मिरची.
पाणी आलं. परातीत टाकतो. सोबत परातीत टाकतो. गव्हाचं सोबत म्हणजे त्या परातीत म्हणजे काय होतं? आणि आवडून देते ना. हो. आता सांगावं लागतं. Spoken spirit and believe yourself with your hashtag Divya. Thank you. Thank you friends. सोलकढी बनवते सोलकढी. लावायचं नाही ना खाली. जास्त उंची द्यायची. उतरून देऊ आहे ना. उतरून देऊ आहे. बंद करतो. बंद करतो. बाय बाय मंडळी. बंद करू. हो हो बंद करू. मीठ टाकले मग बरोबर परत. नाही मी भूक नाही मी येऊ करताना टाकले तर. हो असं.
अरे सोनू बोलते की सुयश बोलता चल बाय कारण तू बोलणार नाही. अरे ये बोलतय ना. अरे तू सांगता की तुझी बाय आता तू काय बोलणार नाही. नमस्कार प्रथमेश दादा, माझी बहीण लय दिवसातून आली रे लाईव्हला. हा काय करणार, काल आलेली दादा, तुम्हीच नव्हता. ग्रहण म्या लाईक केलं नी. थँक्यू सो मच. संतोषबाई कुंभार प्रीती थोडी कामात आहे, प्रतीक्षा करा नक्कीच प्रतिसाद. अरे तो माझा छोटा धीर आहे, सुयश बोलतोय तो सोनू किंवा सोनू असणार. आणि संतोष नाव आहे ते माझ्या सासऱ्यांचं आहे. समजलं का. कमेंट्सनी मिस केल्या सॉरी. कुठल्या वेळ सगळ्यांकडे सारखीच असते, फक्त इतकाच असतो की काही लोक ती घालवतात आणि काही लोक तिच्यातच इतिहास घडवतात. येस राईट. ए ती असतो मा कोण बोलत होता आता सांग. सोनू तो ओके. ती आता काय बोलायचंच नाही म्हणता. चला मंडळी आता लाईव्ह संपवते. चला मंडळी बाय बाय. ये गडबड है. बाय बाय सोनू. बाय गणेश दादा. लाईक करा सगळ्यांनी. आता लाईव्ह संपवते. बाय बाय.